एवढंच विचारावं वाटेल, आपण नव्या पिढीतले आहात, की भाजप सोबत करमतं का तुम्हाला? तुम्हाला माहिती आहे माझं वैयक्तिक विचार करा. नाही, तुम्हाला विचारतोय. माझं वैयक्तिक वैयक्तिक तुम्हाला माझा इतिहासच माहिती आहे. मी जिथं जातो त्याच्याबरोबर माझं करमतं, त्याच्यामुळे मला काही अडचण नाही. खरं आहे. किंवा पवार साहेब असोत अथवा उद्धवजी असोत किंवा एकनाथ शिंदे साहेब असोत, सर्वांच्या जवळ म्हणण्यापेक्षा सर्वांचा आवडता एक नेता अशी उदयजींची इमेज आहे, हे आपल्या सगळ्या पत्रकारांना माहीत आहे. आणि उदयजी, मी आपल्याला हे सांगू इच्छितो की आपण आता गडचिरोलीपासून अगदी आम्हाला असं फिरवत फिरवत गोव्याच्या बॉर्डरपर्यंत आणलं. प्रत्येक ठिकाणी आमचा माणूस आहे. आणि जर तुम्ही आता चॅलेंज म्हणूनच सांगितलंय, तर त्यात चुकीचं काय असेल तर माझी आपल्याला विनंती आहे की थेट आपण ते मालिका तयार करण्यापूर्वी उदयजींना एक फोन करून, किंवा तुम्ही आमच्या अधिवेशनात जे बोलला होतात ते आम्हाला पटलं नाही आणि त्याचा पुरावा म्हणून ही मालिका आवर्जून पहा, असं आम्ही आपल्याला सांगू.